फाटली 61 वर्सां आपल्या दिसपट्टे जिणेचो एक अविभाज्य भाग जाल्ल्या गोमंतक दिसाळ्यान आपल्या 62व्या वर्सान पदार्पण केलें. ह्याच निमतान वर्सुकी प्रथे प्रमाण गोमंतकाच्या कार्यालयान सत्यनारायण पुजा जाली. पळोवया ताचे कांय खीण. थेट वैकुंठ गेले. तेथे आपल्या 4 हातात शंखचक्र गदा व पद्म धारण केलेल्या भगवान नारायणाची स्तुती करताना ते म्हणाले की जो अनंत आहे भगवान विष्णू म्हणाले की ओळख होता व तो सत्यनारायणाचा सिद्ध केला. आजच्या लाकूड विखुरून परीक्षा घेण्यासाठी संन्यास वेश धारण करून त्यांना विचारले की तुमच्या नौकेत झालेल्या साधवाने आपल्या आप्तेष्टासह सत्यनारायण व्रत केले व सुखी झाला आणि शेवटी सत्यनारायण आधुनिक युगांत सेगीतपणान बदलपी आव्हानांक यशस्वीपणान तोंड दिलें जाल्यारूच यश मेळटलें. सकाळ समूहाचे अध्यक्ष प्रतापराव पवार हांणी सांगलें. गोमंतकाच्या 61व्या वर्धापन दिसा निमतान गोमंतकान फाटलीं 25 वर्सां काम करपी कर्मचाऱ्यांचो भोवमान केलो. ह्या सुवाळ्यान ते उलयताले. ह्या वेळार सकाळ समूहाचे CEO उदय जाधव, सकाळी समूहाचे संपादक श्रीराम पवार, गोमंतकाचे संचालक संपादक राजू नायक आणि युनिट मॅनेजर सचिन पवार हाजीर आशिल्ले. लोक संस्था उभी करतात की लोक संस्था डिस्ट्रॉय करतात. इज अ पीपल. संस्था चांगली उत्तम करायची का ते तुम्हीच ठरवतात. सत्ता संपवायची का हे तुम्हीच ठरवतात. म्हणजे तुम्ही जे लोक ठरवतात. ब्रिडिंग मशिनरी ही दुय्यम गोष्ट आहे. तर तेव्हा तुम्ही या स्पिरिटमध्ये या पद्धतीने काम करता असं पण 61 वर्ष काही 100 वर्षामध्ये त्रास नाही असं मी निश्चितपणे म्हणू शकतो. त्यामुळे त्याविषयी माझ्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहेत. हे आव्हान पेलायचं का त्याचं बात करायचं हे तुम्ही ठरवणार. पीपल विल डिसाईड. आम्ही हे करणार तुम्ही की आता जे फिरून येताना काय करायचं. अरे तुम्ही इतके माणसाचे इतके 120-115 ब्रेनचं इथे एकत्र बसल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम सोल्युशन सापडेल. सोल्युशन शोधणं हे तुमचं काम आहे. कारण जग त्याच्याकडे थांबत नाही आहे. जग सतत काहीतरी नवीन पुढे काम करत असतं, पुढे जात असतं आणि आपल्याला एक तर त्याच्या पुढे तर जायला पाहिजे की नाही त्याच्या बरोबर तर जायला पाहिजे. तर हे करताना एक ध्यान द्या की एव्हरी सिच्युएशन यू कॅन ओव्हरकम. फक्त हा एक संघटितपणे एकत्रपणे प्रयत्न केला तर तुम्ही कुठल्याही आव्हानाला मात देऊ शकता हे ध्यान ठेवा.